नमस्कार. शिवण क्लास शिका मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शर्टची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट शर्ट पीसवरतीच कटिंग करणार आहोत. जर तुम्हाला पेपरवरती कटिंग कशी करायची ते पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. ज्या मापाचे शर्ट कटिंग करायचे आहे ते माप पाहू. पूर्ण उंची 18 इंच, छाती घेर 24 इंच, कमर घेर 22 इंच, शोल्डर 11 इंच, सीट घेर 24 इंच, हाताची लांबी 5.5 इंच, हाताचा घेर 9 इंच, गळा घेर 11 इंच. शर्टचे माप व कटिंग पाहूया. अगोदर आपण पाठच्या बाजूची कटिंग कशी करायची ते बघूया. हा मी कपडा घेतलेला आहे, याला इकडून फोल्ड असे डबल फोल्ड करायचे. शर्टची पूर्ण उंची आहे 19 इंच, त्याच्यामध्ये शिलाईसाठी 1.5 इंच घेणे. शर्टचे शोल्डर आहे 13 इंच, तर आपल्याला 13 इंचचा अर्धा म्हणजे 6.5 इंच घेणे. त्याचं गळा कटिंग 1.25 इंच आणि इकडून 1 इंच शेप देण्यासाठी असा राऊंडमध्ये शेप देणे. इकडून 7.5 इंच घेणे. शोल्डर उतार 1.5 इंच. ती छाती 32 आहे, 32चा दुसरा भाग म्हणजे 16. काही नाही कर, तुला जेवढं माहिती. शोल्डरचा छातीचा चौथा भाग, त्याच्यामध्ये 1.5 इंच 1.5 इंच शिलाईसाठी हे जोडून घेणे. आपला कमर घेर आहे 30, तर त्याचा चौथा भाग 7.5 इंच आणि 1.5 इंच शिलाईसाठी असे दोन्ही मिळून जोडून घेणे. इथे शोल्डर राऊंड देणे. जे आहे ते दे. बाईच्या इथे शेप देणे. तर आपण आता याची कटिंग कशी करायची ते पाहूया. शेप देणे आणि अशा प्रकारे याला शेप देणे. ही झाली आपल्या शर्टच्या पाठच्या बाजूची कटिंग. झालं. अशाच प्रकारे आपण आता पुढल्या बाजूची कटिंग कशी करायची ते बघूया. बाजूची कटिंग कशी करायची ते पाहूया. अगोदर आपण 2 इंच बटनसाठी पट्टीसाठी म्हणजे वेगळे करूया.
तर पुढच्या भागामध्ये आपल्याला पूर्ण उंचीमधून 1.5 इंच कमी करणे आहे. तर आपल्याला याची उंची पूर्ण उंची 18 घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाईसाठी घेणे. पुढील गळा 1.25 इंच, शोल्डर 6.5 इंच, तर 7.5 इंच घेणे. वही साईडला करे जोडून घेऊया. पाऊण इंच, इकडून गळा कटिंगसाठी 2.5 इंच घेणे. याला व्यवस्थित आकार देणे. बाहू कटिंगसाठी पण व्यवस्थित आकार देणे. बाजू कटिंगसाठी इथून इथपर्यंत 12 इंच घेणे. याला व्यवस्थित शेप देणे. आता आपण याची कटिंग कशी करायची ते पाहूया. अशा प्रकारे आपल्या 2 बाजू मिळतील. झालं. हे आपले एक बटन लावण्यासाठी पट्टी इथे येणार. हे काच करण्यासाठी पट्टी इथे येणार. अशा प्रकारे आपल्या पुढील बाजूची कटिंग झालेली आहे. पाहूया. आपल्याला 6 इंच 6.5 इंचचा कपडा घ्यायचा आहे. त्याला असा डबल फोल्ड करायचा आहे. इकडून 2.5 इंच घेणे. इकडून 6.5 इंच, 1 इंच फोल्ड करण्यामध्ये जाणार आतमध्ये. अशा प्रकारे आपल्या पॉकेटची कटिंग झालेली आहे. आता आपण पाहूया कॉलर कशी कटिंग करायची. कॉलर कशी कटिंग करायची. मी 4 फोल्ड केलेला कपडा घेतलेला आहे. 2 कपडे आहेत ते वेगवेगळे. हे दोन्ही एकत्र ठेवलेले आहे. आपला तयार गळा आहे 13 इंच.
आपल्याला 5.5 इंचचा कपडा घ्यायचा आहे. रुंदी 8 इंच. 13 इंच गळा असल्यामुळे आपल्याला अर्धा इंच शिलाईसाठी घेणे. 7 इंच घे, इथून 7 इंच घेणे. पाच इंच आणि शिलाईसाठी 2 इंच. तर आपण याला व्यवस्थित दोन्ही एकत्र जोडून घेऊया. त्याची कटिंग करूया. अशा प्रकारे आपल्या हाताची कटिंग झालेली आहे. इकडून आपल्याला 3 इंच घेणे. 3 इंच घेणे. इकडून सुद्धा आपल्याला 7 इंचच घ्यायचे आहे. वरती 1 इंच आकार देण्यासाठी, शेप देण्यासाठी. 1.5 इंच आहे ते. कर कटिंग केली. इकडून 3 इंच घेणे. याला व्यवस्थित शेप देणे. अशा प्रकारे आपले गळ्याचे कॉलरचे माप झालेले आहे. कट कर. आता आपण ही कटिंग बघूया. अर्धा इंच वरतून घेणे. शिलाईसाठी अर्धा इंच. अशा प्रकारे आपण शर्टचे पूर्ण कटिंग झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिवणक्लास शिका मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.